बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. पर्यटनाला चालना देण्यासाठी समुद्रात कृत्रिम स्ट्रक्चर बुडवल्यानं प्रवाळ वाढण्यास मदत होईल. तसंच सर्व पर्यटकांना समुद्राखालचं वैभव पाहता यावयासाठी MTDCतर्फे अंडरग्राऊंड सबमरीन बुक केली आहे, अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. निश्चितपणे चालना मिळेल, परंतु ही इकोसिस्टीम आहे. इकोसिस्टीम डेव्हलप व्हायला काही वेळ जायला लागतो. त्याच्यामुळे गुलदार नौका बुडवल्यानंतर मासे त्याला आपलं घर बनवतात आणि तसं घर बनवल्यानंतर ज्यावेळेला स्कुबा डायव्हिंग त्या भागामध्ये होईल त्यावेळेला माशांच्या वेगवेगळ्या प्रजाती या लोकांना बघायला मिळतील. आणि त्याच्याचबरोबर ज्यावेळेला प्रवाळ वाढत असतात त्यांना काही आधारसुद्धा लागतो. अनेक ठिकाणी चौकोनी कॉन्क्रीटच्या पोकळ असे ब्लॉक्स तयार केले जातात आणि ते समुद्रामध्ये सोडले जातात आणि त्या ठिकाणी प्रवाळ वाढतात. आता असं एक स्ट्रक्चर मिळालेलं आहे, त्याच्यावर सुद्धा प्रवाळ वाढेल अशी मी अपेक्षा करतो. शेवटी ही असलेली प्रवाळ हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक खजिना आहे आणि तो खजिन्याचं संवर्धन झालं पाहिजे या दृष्टीने. आणि त्याच्याचबरोबर प्रत्येकाला स्कुबा डायव्हिंग करता येतं असं नाही. लहान मुलं असतात, वृद्ध लोक असतात, हे स्कुबा डायव्हिंग करू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना ती सगळं समुद्राखालचं वैभव बघता यावं म्हणून हे अंडरग्राऊंड सबमरीन ही सुद्धा MTDCने बुक केलेली आहे. ती सुद्धा लवकरच येईल. अमेरिकेतून ही खरेदी करण्याच्या संदर्भातल्या चर्चा चालू आहेत. तसं झालं तर हे संपूर्ण खजिना हा पर्यटकांना खुला होईल आणि असं करणारं महाराष्ट्र पहिलं राज्य ठरेल. खरं तर